हाय गाईज, आता आपण काल पाहिलं होतं कालच्या व्हिडिओ मध्ये कॅझॉन हेटी यांचं जे व्हॅक्युम क्लीनर जे होतं त्याचं आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत आणि त्याला बॅटरी आपण त्याच्यामध्ये रिस्टोर करणार आहोत. आज आपण बघूया ते कसं आहे ते. काल काय पाहायला भेटलं नव्हतं, तर आज आम्ही खोलतोय, ओपन करतोय. शिवण्या कर, अनबॉक्स कर ना. अरे वा, मस्त आहे. वाव, अरे त्याचं कॅप आहे, कॅपच्या नंतर त्याचं वाव, हे त्याचे फिक्सर्स आहेत, अजून त्याचे इन्स्ट्रुमेंट मधले अजून आहेत. आज आपण त्याला बघूया काय कसं आहे ते. आणि त्याच्यामध्ये आपण करत आहोत, अनबॉक्सिंग झाली. त्याच्यामध्ये आपण आज आता बॅटरी इन्स्टॉल करूया. बॅटरी इन्स्टॉल कर. एक मिनिट ते खाली ठेव ना. याच्यामध्ये 4 बॅटरी लागतात. टोटल 4 बॅटरीज आहेत. आपण याला आपण याच्यात बॅटरी इन्स्टॉल केलेली आहे आता. ओके, इन्स्टॉल झालेले आहेत. याच्यात बॅटरी इन्स्टॉल झालेले आहेत व्यवस्थितपणे. हा, वाव, चालू आहे. तुम्हाला आवाज येतोय का? हा, मशीनचा मोटरचा आवाज येतोय. गुड. ओके, चला बाकीचे फिक्सेस कर. अरे वा, गुड जॉब. ओके, तुझं कॅपला ना. हे तर साफ करायला दिलं फक्त, त्याच्यामुळे आपण हिला बाहेर नाही. आता आपण म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, हे इथं दिलेलं असतं, हे म्हणजे काय ते इथं हे असं बोलायचं आणि हे आपण असं आणि याच्यात खूप भरपूर कचरा निघेल आणि जसं आपण तिला हे तर बसवायलाच पाहिजे. हे आता सीड बसले.
लागते. पप्पा लावा लावा लावा